नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्टामध्ये। आज आपण साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे हे पाहूया। आपण इथे 1 वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे। हे पहा, छान भिजलेला आहे आणि छान नरमही झालेला आहे। आपण हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया। आपण इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये साबुदाणा काढून घेऊया। इकडे आपण 2 बटाटे उकळवून घेतलेले आहे आणि त्याची सालं काढून घेतलेली आहे, ती आपण टाकूया ह्यामध्ये। शेंगदाणे भाजून आपण याची सालं काढून मिक्सरला बारीक अशी पूड करून घेतलेली आहे, ती टाकूया। हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे, ते टाकूया। 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, ते टाकूया आपण। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। कोथिंबीर टाकूया आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया। या ठिकाणी आपले सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहे। हे बघा, आता आपण ह्याचे वडे तयार करून घेऊया। आपल्याला हव्या त्या आकाराचे आपल्याला वडे तयार करायचे। एवढासा गोळा घ्यायचा आहे आणि गोलाकार असा लाडूसारखा बनवायचा आहे आणि दुसऱ्या हातावरती घेऊन त्याला थोडंसं असं प्रेस करत जायचं आहे आणि साईडच्या कड्या अशा दाबून घ्यायचे आहेत। हे बघा, छान छान आपला वडा तयार झालेला आहे। तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। हे बघा, या प्रकारे आपल्याला वडा तयार करायचा आहे। आपण सर्व वडे तयार करून घेऊया। या ठिकाणी आपले सर्व साबुदाण्याचे वडे तयार करून झालेले आहे। अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा। आता आपण ह्याला तळून घेऊया। आपल्या इकडे तेलही छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अलगद असा वडा सोडूया। आणि ब्राऊन रंगावरती आपण वडे तळून घेऊया। एका साईडनं ब्राऊन रंग आला की आपण दुसरी बाजू फिरवून घेऊया। या प्रकारे वडे तुम्ही करून बघा, अगदी छान होतात आणि कमी वेळेत होतात। साधारण 2 मिनिटं झालेली आहे, आपण दुसरी बाजू फिरवून घेऊया। हे बघा, छान ब्राऊन रंग आलेला आहे। आता आपण दुसऱ्या बाजूनेही छान ब्राऊन रंगावरती वडा तळून घेऊया। या ठिकाणी आपला साबुदाण्याचे वडे छान तळून झालेले आहे, आपण याला आता काढून घेऊया। हे बघा, छान कुरकुरीत झालेले आहे। आपण दुसरे वडे टाकूया।
या प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया। या पद्धतीने साबुदाण्याचे वडे तुम्हीही करून बघा आणि आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।